प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि न्याय आणि समता मुद्द्यांचेर बायलांक आरक्षण दिवपाचे विधेयक लोकसभेत मंजूर केला। देखून बेगीनच कायद्यात बदल करून हे आरक्षण लागू जातले अशें मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी सांगले। तशेंच हातूंत मागास वर्गातल्या बायलां खातीर खासा आरक्षण आसतलें आणि 2029 उपरांत मागासवर्गीय बायलां विधानसभा आणि लोकसभेत पावतली अशें मुख्यमंत्री सावंत हांणी सांगले। ऐकात। बाबासाहेबांच्या कॉन्स्टिट्यूशनात आज एक नवीन अमेंडमेंट करून समता या सकयल आम्ही म्हणतात की न्याय आणि समता महिलांक सुद्धा समान हक्क दिवपा खातीर एससी रिझर्वेशन्स त्यांना आम्ही म्हणतात की विधानसभेत लोकसभेत मेळ्ळे बट महिलांक रिझर्वेशन जे मेळूंक जाय आशिल्ले बाबासाहेबांचे स्वप्न हे त्यांना आशिल्ले स्त्री आणि पुरुष ही समान आसा आम्ही सगळे हिंदू बांधव आसात आम्ही एकत्रित आणि समाजात रावपाक जाय आम्ही जाती भेद हो नष्ट करपाक जाय आणि तेकाच लागून तांच्यांनी आपले पूर्ण आयुष्य हे या समानते खातीर वेचले आणि तातूंतलें एक पाऊल आमचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यानी मारून 33% रिझर्वेशन दिवपाचें बिल आता लोकसभेंतल्यान पास जालें आणि आता ताका अमेंडमेंट हाडून येताच्या 2029 आमकां 33% रिझर्वेशन्स महिलांच्या खातीर सुद्धा आणि तितूरय बी महिलांनी सुद्धा परत एससी आणि एसटी हांकां रिझर्वेशन मेळपाक जाय म्हणजे तुम्ही लक्षात घ्या हाजो विचार करता आसतना आमची एखाद्या मागासलेल्या समाजातली भयण सुद्धा त्या लोकसभेत पावपाक जाय हाजी तयारी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी केल्ली आसा।